आज विड्रॉलाचा निमाणो दिवस असल्या कारणान टोटल 250 कॅन्डिडेट्स हे निवडणुकीचे रिंगणात असतले. तातले 122 नॉर्थ गोवा आणि 128 साऊथ गोवा म्हणून 250 कॅन्डिडेट टोटल अख्ख्या गोंयांत ह्या निवडणुकीक उमेदवार म्हणून आसतले. मांद्रे 7, पेडणे 8, बिचोले 5, तिवी 4, पेडणे 8, बिचोली 5, तिवी 4, म्हापसा 7, शिवोली 8, सालिगांव 6, कलंगूट 3, परवरी 6, अल्टोणा 5, पणजी 7, तालिगांव 4, सांताक्रूज 9, सांतांद्रे 10, कुंभारजुआ 5, मये 8, साखळी 7, पर्ये 5, वाळपय 4, प्रियोळ 4, फोंडा 5, शिरोडा 6, मडकय 5, मुरगांव 6, वास्को 8, दाबोलीम 9, कोर्तालीम 10, नुवे 5, कुर्तोरीम 5, फातोर्डा 6, मारगांव 4, बेनावलीम 7, नावेली 7, कुंकळी 7, वेळीम 12, केपे 5, कुडचडे 4, सावड्डे 4, सांगे 8 आणि काणकोण 5. आयचे टॅली प्रमाणे जास्तीत जास्त कॅन्डिडेट 12 हे वेळी कॉन्स्टिट्युन्सीन आसात आणि कमीत कमी 3 कॅन्डिडेट हे कलंगूट कॉन्स्टिट्युन्सीन आसात. 22 विड्रॉल टोटल. कालचे फायनल लिस्ट आशिल्ले तातूंतल्यान 22 जाणांनी आपली नॉमिनेशन्स विड्रॉ केली आणि ताका लागून 272तल्यान आज फक्त 250 कॅन्डिडेट हे फायनल लिस्ट तांचे तयार जाल्ले आसा जे निवडणूक लढयतले.